नमस्कार, लोकसत्ता डॉट कॉमच्या या विशेष भागात तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आता पावसाळा सुरू झाला आहे आणि त्यामुळे हवेतला दमटपणासुद्धा वाढला आहे. अशातच लहान मुलांची आणि लहान बाळांची एक वेगळी खास काळजी घेण्याची गरज असते. सध्या मी आहे विलेपार्ले इथल्या रिजॉईस वेलनेस या क्लिनिकमध्ये आणि माझ्यासोबत आहेत होमिओपॅथ आणि आहारतज्ज्ञ डॉक्टर अस्मिता सावे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की पावसाळ्याच्या या दिवसांमध्ये लहान बाळांची आणि लहान मुलांची कशी काळजी घेतली पाहिजे. डॉक्टर नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे लोकसत्ता डॉट कॉममध्ये. मला पहिलाच प्रश्न असा विचारायचा आहे की आता पावसाळा सुरू झाला आहे, त्याच्याबरोबर अनेक रोगसुद्धा लहान मुलांना होत असतात, तर अशा दिवसांमध्ये आपण लहान बाळांची कशी काळजी घेतली पाहिजे. लहान बाळांसाठी पावसाळा हा कधी कधी जास्त कठीण असतो, कारण एकतर ते ही सगळी दमट हवा आणि थंड वातावरण आणि हा पाऊस हे पहिल्यांदाच आयुष्यात एक्सपिरियन्स करत असतात, त्यामुळे त्यांची सिस्टीम त्याच्यासाठी तयार नसते. पावसाळ्यामध्ये एकूणच रोगप्रतिकारक शक्ती थोडी कमी होते, त्या लहान मुलांना त्याचा जास्त त्रास होऊ शकतो. त्यामुळे शक्यतो तुमच्या बाळांना स्वच्छ कोरड्या जागी जास्तीत जास्त ठेवण्याचा प्रयत्न करा. दमट हवा किंवा ओलसर कपडे, ओलसर दुपटी हे वापरू नका, ज्याच्यामुळे त्यांना त्रास होईल. त्याचप्रमाणे लहान मुलांचं श्वसन संस्था म्हणजे आपली रेस्पिरेटरी सिस्टीम ही तेवढी स्ट्रॉंग झालेली नसते अजूनही, त्यामुळे त्यांना सर्दी खोकला किंवा ताप येणं ह्या सगळ्या गोष्टी खूप पटकन होतात, म्हणजे ही इन्फेक्शन्स खूप पटकन पकडली जातात. त्यात तुम्ही जर त्यांना ओलसर ठिकाणी ठेवलं किंवा ओलसर कपडे दुपटी वापरलीत तर मग रेस्पिरेटरी सिस्टीमला त्याचा जास्त त्रास होतो, सो तसं करू नका. त्याचप्रमाणे घरामध्ये इतरांना जर कोणाला सर्दी खोकला ताप असं काही असेल तर त्यांनी शक्यतो लहान मुलांजवळ जाऊ नये, म्हणजे ती इन्फेक्शन्स लहान मुलांना पास ऑन होणार नाहीत अशी काळजी घ्या, कारण बाळांना ही इन्फेक्शन पटकन पकडली जातात. त्याचबरोबरीने लहान बाळं जी ज्यांना ब्रेस्टफीडिंग सुरू असतं त्यांना वेगळं बाहेरनं पाणी देणं गरजेचं नसतं. पावसाळ्याच्या काळामध्ये दुधावाटे जे पाणी त्यांना मिळत असतं ते त्यांच्यासाठी पुरेसं असतं. सो लहान बाळांना जर तुम्ही बाहेरचं खायला द्यायला सुरुवात केलेली असेल आणि मग खाण्याबरोबर ते पाणीसुद्धा जर पीत असतील तर हे पाणी फिल्टरमधलं किंवा ॲक्वागार्डमधलं, आपल्या हल्ली सगळ्यांकडच्याच घरी ही इक्विपमेंट्स असतात, पण तसं पाणी इतर ऋतूमध्ये दिलं तर ठीक आहे, पण पावसाळ्यामध्ये तसं करू नका. तुमच्या फिल्टरमधनं आलेलं पाणीसुद्धा पुन्हा एकदा उकळून थंड करून मग तुमच्या बाळाला द्या, कारण पाणी उकळल्यामुळे त्याच्यामध्ये असलेले बॅक्टेरिया, व्हायरसेस किंवा जे काही स्पोर्स असतात ते डेफिनेटली किल केले जातात आणि मग तुमच्या बाळाला काहीच त्याचा त्रास होणार नाही किंवा इन्फेक्शन होणार नाही. सो ही काळजी नक्की घ्या. तसंच लहान बाळांना पावसाळ्याच्या काळामध्ये शक्यतो सुती मऊ कपडे घाला, ज्याच्यामुळे त्यांच्या त्वचेला त्रास होणार नाही, कारण लहान बाळांची त्वचा खूपच नाजूक असते. तसंच शक्यतो जेव्हा खूप पाऊस पडतो, वातावरण जरा थंड होतं, तेव्हा अलगद गरम असलेले कपडे किंवा एखादा स्वेटर हा जर तुम्ही हाताशी ठेवलात आणि तो त्यांना घातलात तर त्यांना त्याचा थंडीचा त्रास होणार नाही ह्याची आपल्याला काळजी घेता येईल. त्याचप्रमाणे तुम्ही लहान मुलांसाठीचे जे काही प्रथमोपचाराची औषधं आहेत त्यांची, जसं सर्दी खोकला, ताप किंवा पोट बिघडणं ह्यासाठीची जी औषधं असतात ती शक्यतो पावसाळ्याच्या काळामध्ये हाताशीच ठेवा. तुम्हाला कधीही त्याचा उपयोग करावा लागू शकतो, कारण लहान मुलं ही पावसाळ्यामध्ये पटकन आजारी पडतात. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये डास खूप वाढतात आपल्या घराच्या आजूबाजूला किंवा इतर लोकॅलिटीमध्ये, कुठेही पाणी तुंबलेलं असेल तर त्यामुळे डास आणि माशांचं प्रमाण वाढतं. तर अशावेळी शक्यतो तुमचं लहान बाळ जिथे कुठे असेल त्या रूममध्ये मस्किटो रिपेलेंट लावणं किंवा मच्छरदाणीचा वापर करणं हे डेफिनेटली करा, म्हणजे लहान बाळांना डास चावणार नाही आणि त्यामुळे होणारे आजार त्यांना होणार नाही. आणि एक आपल्या बघण्यात असं येतं की शाळेत जाणारी जी मुलं असतात त्यांना खूप क्रेज असते की पावसात जायचं आहे, भिजायचं आहे, चिखलात खेळायचं आहे वगैरे, तर अशा वेळेस आपण काय प्रिकॉशन घेतली पाहिजे. अगदी बरोबर म्हणालीस की मुलं जरा मोठी झाली की त्यांना सारखं पावसात खेळायचं असतं, चिखलाच्या डबक्यांमध्ये उड्या मारायच्या असतात, लोळायचं असतं, मस्ती करायची असते, आणि हे सगळं त्यांना करायला द्यावं नाही असं नाही, पण शक्यतो काळजी ही घ्यावी की हे सगळं केल्यानंतर जेव्हा ते घरी परत येतात तेव्हा लगेच त्यांना स्वच्छ पुसून कोरडं करावं, त्यांचं डोकं केस ह्याच्यामध्ये पाणी राहणार नाही ह्याची काळजी घ्यावी, कारण नाहीतर तुम्हाला ताप येणं किंवा सर्दी खोकला होणं हे खूप पटकन होतं.
त्याच पद्धतीने त्यांचे हात पाय साबणाने स्वच्छ धुणं किंवा त्यांना पूर्ण आंघोळ घालणं जर ते खूपच चिखलात मळलेले असतील तर हे करणं गरजेचं आहे. कारण चिखलामध्ये मातीमध्ये पावसाळ्याच्या काळात स्पेशली खूप जंतू वाढलेले असतात आणि हे जे पॅरासाईट जंतू असतात ते पॅरासाईट्स तुमची स्किन जेव्हा ओली असते तेव्हा इझिली त्याच्यामधनं तुमच्या शरीरामध्ये शिरतात. स्पेशली हाताच्या किंवा पायाच्या बोटांच्या खोबणीमधनं जिकडे त्वचा अगदी पातळ असते तिकडनं हे पॅरासाईट शरीरामध्ये एंटर करतात आणि मग ते शरीरामध्ये स्वतःचं घर बनवतात आणि मग आजार सुरू होतात. सो असं होऊ नये ह्यासाठी एकतर मुलांना बाहेर खेळायला पाठवताना नीट बंद बूट म्हणजे आपण जे पावसाळ्यामध्ये गमबूट घालतो लहान मुलांना शक्यतो तसे बूट घालून पाठवावं ज्यामुळे त्यांच्या त्वचेला या चिखलाचा स्पर्श होणार नाही पायाला किंवा बोटांमध्ये हे सगळे चिखल जाऊन बसणार नाही. आणि तरीसुद्धा घरी आल्यानंतर त्यांना स्वच्छ करणं त्यांचं हात पाय हे साबणाने नीट धुणं हे फार गरजेचं आहे. त्याच पद्धतीने मुलं जेव्हा बाहेर पावसात किंवा चिखलात खेळत असतात तेव्हा कधीतरी ते हा हात तोंडाला लावतात आणि मग त्यामुळेही इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुमच्या लहान मुलांना सतत हे बजावत राहणं गरजेचं आहे की ते पावसात कितीही खेळलात तरी ते पाणी तोंडावाटे शरीरात जाता कामा नाही. बऱ्याच मुलांना असं सवय असते की पाऊस पडायला लागला की वरती बघून आव असून त्यांना ते पाणी तोंडात घ्यायचं असतं तर शक्यतो असं करायला देऊ नका त्यांना कारण त्याच्यामुळे जास्त इन्फेक्शन्स होण्याची शक्यता असते. आणि अजून एक म्हणजे की आपण बघतो की आता पाऊस भिजून भिजून आलो खेळून वगैरे आलो की मुलांना सपाटून भूक लागलेली असते तर अशा वेळेस त्यांच्या आहारामध्ये आपण कोणत्या गोष्टींचा समावेश केला पाहिजे. हे अगदी बरोबर आहे की खूप खेळून आणि स्पेशली पावसामध्ये ओलं झाल्यानंतर आपल्याला भूक जास्त लागते. सो मुलं घरी येतात तीच भूक लागली असं म्हणत येतात पण मी मगाशी म्हटलं तसं त्यांना स्वच्छ हातपाय धुवायला लावल्याशिवाय त्यांना काहीही खायला देऊ नका कारण ते जर्म्स जरी तुम्हाला डोळ्यांनी दिसत नसले तरी ते मायक्रोबॅक्टेरियल असतात आणि मग ते तुमच्या शरीरामध्ये जाऊन तुम्हाला त्याचा त्रास होऊ शकतो. स्वच्छ करून झाल्यानंतर त्यांना पोटभर खायला द्या पण हे जेव्हा तुम्ही खायला देताय तेव्हा काळजी घ्या की तुम्ही पौष्टिक आणि हेल्दी फूड त्यांना खायला देताय. सो शक्यतो अशावेळी मी सांगते की सगळ्यात पहिल्यांदा त्यांना काहीतरी फळं खायला द्या स्पेशली सिट्रस फ्रूट्स ज्याच्यामुळे तुमच्या रोगप्रतिकारक शक्ती वाढायला मदत होते भरपूर जीवनसत्व मिळतात अशी फळं त्यांना द्या जसं संत्र मोसंब पपई किंवा पायनॅपल किवी. सो स्ट्रॉबेरीज ब्लूबेरीज ब्लॅकबेरीज अशा वेगवेगळ्या बेरीज तुम्ही त्यांना देऊ शकता. सो अशा भरपूर फळांचा तुम्ही त्यांच्या खाण्यामध्ये समावेश करा. त्याचप्रमाणे पौष्टिक ज्यांनी पोट भरेल ज्याच्याने त्यांना प्रथिनं आणि कार्बोहायड्रेट हे दोन्ही मिळेल असे पदार्थ त्यांना शक्यतो द्या ज्याच्याने पोटही भरतं आणि ताकदही येते. आपल्या घरी पूर्वापार चालत आलेले आपले वेगवेगळे लाडू हे जे वेगवेगळ्या ऋतूप्रमाणे आपल्या घरात केले जातात तर ह्या लाडूमध्ये खूप पोषक तत्व असतात तर ते तुम्ही मुलांना देऊ शकता. लक्षात ठेवा मुलांना जेव्हाही तुम्ही खायला देताय तेव्हा स्पेशली पावसाळ्यामध्ये त्यांना कधीच शिळं अन्न देऊ नका. त्यांना फ्रेश तयार केलेलं गरम अन्नच द्या कारण त्यांची सिस्टीम ही जास्त वीक असते आणि त्यांना जास्त काळजी घेण्याची गरज असते. पावसाळ्यामध्ये आपण म्हटलं तसं आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम थोडी वीक झालेली असते ॲडल्टशीच झालेली असते तर मुलांची तर जास्त झालेली असते त्यामुळे त्यांना थोडंसं एक्स्ट्रा अटेन्शन गरजेचं असतं. हे झालं खाण्याबद्दल पण लहान मुलांवरती वेगळं लक्ष ठेवणंसुद्धा गरजेचं असतं कारण पावसाळ्यामध्ये आपल्याला तहान कमी लागते आणि मग अशावेळी मुलं पाणी पिणं बंद करतात. पण पाणी हे शरीरासाठी फार गरजेचं असतं आणि मुलं जर डिहायड्रेट झाली तर त्यामुळे उष्णता वाढून त्यांना वेगवेगळे आजार सुरू होतात जसं युरिन इन्फेक्शन होणं किंवा सर्दी खोकला होणं हे हीट वाढल्यामुळे सुद्धा होतं. त्यामुळे तुम्ही काळजी घ्या की तुमचं लहान मूल हे मस्ती करणं पावसात भिजणं हे सगळं करत असताना व्यवस्थित स्वच्छ पाणीसुद्धा घरी भरपूर प्रमाणात पितं आहे आणि त्यामुळे त्याला काहीच उष्णतेचे त्रास होत नाही आहेत. तर पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांची आत्ता जसं आपल्याला डॉक्टरांनी सांगितलं त्याच पद्धतीने विशेष काळजी घ्या आणि अशाच काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी पाहत राहा लोकसत्ता.com.